Hello everyone, welcome to the lecture. Now in this video we are going to discuss about the chi-square test, which is 5.7 in unit 5 paper 6. Okay, now basically what is meant by chi-square test? So this chi-square test, which is also written as a x-square test, it is a statistical hypothesis test that is valid to perform when the test statistic is chi-squared distributed under the null hypothesis, specially Pearson's chi-square test, and variant therefore of Pearson's chi-square test is used to determine whether there is a statistical significant difference between the expected frequencies and the observed frequency in one or more strategies of a contingency table. Simple word मध्ये सांगा झाला तर biostat मध्ये आपण जी chi square test आहे ती एखादा hypothesis आपण predict केल्यानंतर त्या हायपोथिसिसला ॲक्सेप्ट करायचं किंवा रिजेक्ट करायचं हे काय स्क्वेअर टेस्ट आपल्याला सांगते. म्हणजे अजून सिंपल वर्डमध्ये सांगत आला तर आपण एखादं रिसर्च वर्क करत आहे किंवा एखाद्या आपल्याला रिझल्ट मिळाला आहे एखाद्या जेनेटिकल डाटामध्ये, ठीक आहे, एखादं जेनेटिकल एक्सपेरिमेंट केलं त्याचा आपल्याला डाटा मिळाला आहे. आता तो जो डाटा मिळाला आहे त्याच्यावरून आपल्याला तो रिझल्टला आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे किंवा रिजेक्ट करायचं ते आपल्याला काय स्क्वेअर टेस्टमधून करता येतं. सो जनरली दिस काय टेस्ट काय स्क्वेअर टेस्ट जे आहे ते जेनेटिक्स, प्लॅन ब्रिडिंग किंवा असे रिसर्च बेस्ड एक्सपेरिमेंट आहे त्याच्यामध्ये याचा यूज केला आहे फॉर इलुस्ट्रेट इफ देर इज अ डेव्हिएशन फ्रॉम द एक्सपेक्टेड आउटकम ऑफ द अलील इन द पॉप्युलेशन ऑर नॉट, ते पाहण्यासाठी, ठीक आहे. अँड जनरल अझम्पशन्स ऑफ एनी स्टॅटिस्टिकल टेस्ट इज दॅट देअर आर नो सिग्निफिकंट डेव्हिएशन बिटवीन द मेजर्ड रिझल्ट अँड द प्रेडिक्टेड वन. दिस लॅक ऑफ डेव्हिएशन इज कॉल्ड एज अ नल हायपोथेसिस विच वी कॅन रिप्रेझेंटेड बाय इट झिरो. ओके, नाव दिस काय स्क्वेअर्ड स्टॅटिस्टिक यूज अ डिस्ट्रीब्युशन टेबल टू कम्पेअर रिझल्ट अगेन्स्ट ॲट वेअरिंग लेवल ऑफ प्रॉबॅबिलिटी ऑर क्रिटिकल व्हॅल्यू. एक एक्झाम्पल बघू म्हणजे तुम्हाला ते समजेल. आता सपोज आपण एक पी प्लांट, दोन पी प्लांट घेतला आहे ज्यांना आपण क्रॉस केलं आहे. पहिले जे पी प्लांट आहे, पी म्हणजे वडाण्याचा, ठीक आहे, पहिले जे पी प्लांट आहे ते राऊंड सीड असलेलं येल्लो कलर्ड असलेलं प्लांट आहे, तर दुसरं जे आहे ते व्रिंकल आणि रेड कलरचं सीड असलेलं आहे. आता ह्या दोन पॅरेंट्सला आपण जेव्हा क्रॉस केलं टेस्ट केलं आणि पुढची जर्नीने आपण टेस्ट क्रॉस केल्यानंतर सपोज आपल्याला 360 प्लांट्स मिळाले, ज्याच्यापैकी 89 जे प्लांट्स आहे ते येल्लो राऊंड टाईपचे आहे, 97 प्लांट जे आहे ते व्रिंकल रेड टाईपचे आहे, बाकीचे जे प्लांट्स आहे 94 ते राऊंड रेड कलरचे आहेत, व्हरायटीचे आहेत, तर 80 प्लांट्स हे रिंकल येल्डो टाईपचे आहे. मग आपण व्यवस्थित जर हा रिझल्ट बघितला तर राऊंड येल्लो आणि व्रिंकल रेड जे की पॅरेंटचे फिनो टाईप आहे म्हणून यांना आपण म्हणू पॅरेंटल टाईप, आणि हे दुसरे जे आहे 94-80 दॅट इज राऊंड रेड येल्लो व्रिंकल डॅर रिकॉम्बिनंट टाईप, ठीक आहे. तर आता इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल आता पॅरेंटल आणि रिकॉम्बिनंट टाईप. आता हायपोथेसिस आपण एक करूयात की आपल्याला हा जो रिझल्ट मिळाला आहे त्याला आपण ॲक्सेप्ट करतो आहे, ठीक आहे. हा हायपोथेसिस अज्युम केला स्टेप नंबर 2 मध्ये. आता स्टेप नंबर 3 मध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला काय स्क्वेअरची व्हॅल्यू काढून घ्यायची आहे. काय स्क्वेअरची व्हॅल्यू काढून घ्यायची म्हणजे नक्की काय, तर एक सेकंद, थोडं खालचा रिझल्ट दिसत नाही आहे. ओके, फाईन ना. आता आपल्याला काय स्क्वेअर म्हणजे एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला इथं काढून घ्यायची आहे, ठीक आहे. आता ही व्हॅल्यू काढत असताना आपल्याला काय करायचं आहे,
ही व्हॅल्यू आपल्याला काढताना काय करायचं आहे, तर बेसिकली सगळ्यात पहिले आपण टेबल एक मांडू की ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला काय टाकायचे, फिनोटाईप. आता आपल्याला माहिती आहे आपल्याकडे दोन टाईपचे डाटा आहे, एक तर पॅरेंटल आणि दुसरं आहे रिकॉम्बिनेंट. ओके, नाव आता ऑब्झर्व्ड नंबर त्याला आपण ओ म्हणून रिप्रेझेंट करणार आहे. तर ऑब्झर्व्ड नंबर किती आहेत आपल्याकडे, पॅरेंटेंट किती आहे बघा, तर 89 आहे आणि 97 आहे. ह्या दोघांचे ॲडिशन करून आपल्याला किती मिळाले, 186. तसंच रिकॉम्बिनेंट बघा, आता रिकॉम्बिनेंट किती आहे, 94 आणि 80. मग ते दोघांना ॲड करून आपल्याला जो नंबर मिळेल 174, ते आपले ऑब्झर्व्ड आहे, म्हणजे जे आपल्याला मिळालेलं आहे ऑब्झर्व्ड व्हॅल्यू. फाईन, इझी. आता आपल्याला काय करायचं की एक्सपेक्टेड फिनोटाईप किती असला पाहिजे ज्याला आपण ईने रिप्रेझेंट करू. तर आपल्याला माहिती आहे मेंडेलियन जे रूल्स आहे त्याच्यानुसार आपल्याला 50% पॉप्युलेशन जी आहे ती आपल्याला पॅरेंटसारखी मिळते आणि 50% जे ऑफस्प्रिंग आहे म्हणजे पॉप्युलेशन जी आहे ती आपल्याला रिकॉम्बिनंट टाईपची मिळते. हे आपल्याला बेसिक आपल्याला माहिती आहे, म्हणजे ती आपली काय झाली, एक्सपेक्टेड व्हॅल्यू झाली. आता टोटल किती प्रोजेनी आपल्याकडं, 360, म्हणजे 360 50% किती झाले, तर 180. बरोबर, म्हणून आपली एक्सपेक्टेड पॅरेंट किती असायला पाहिजे, 180, आणि रिकॉम्बिनंट पॅरेंट किती पाहिजे आपल्याला, 180. इज इट क्लिअर? इझी, ठीक आहे. आता आपल्याला डिफरन्स काढायचा. तर डिफरन्स काढताना काय करायचं, ऑब्झर्व्ड व्हॅल्यूमधून एक्सपेक्टेड व्हॅल्यू मायनस करायची, म्हणजे ओमधून ई मायनस केलं तर 186 180 गेले, 6 राहिले. इथं तसंच रिकॉम्बिनेंटमध्ये 174 180 गेले तर 6 राहिले, म्हणजे -6 म्हणू आपण. ठीक आहे, -6. तर आता आपल्याला डी काढून घ्यायचा आहे, म्हणजे डिफरन्सचा स्क्वेअर. हा आपल्याला डिफरन्स, आता आपल्याला डिफरन्सचा स्क्वेअर करून घ्यायचा आहे. तर 6चा स्क्वेअर किती आहे, 36. 6चा स्क्वेअर 36 दोन्हीसाठी, पॅरेंटसाठी पण आणि रिकॉम्बिनेशनसाठी. आता पुढे आपल्याला काय स्क्वेअरची व्हॅल्यू काढून घेण्यासाठी डी स्क्वेअर बाय ई करून घ्यायचं आहे. मग डी स्क्वेअर किती आपला, 36, आणि ई किती आपला, 180. म्हणजे 36 बाय 180 आपली व्हॅल्यू किती आली, तर 0.20. सेम फॉर द रिकॉम्बिनंट. आता काय स्क्वेअर टेस्ट करत असताना डी स्क्वेअर डिवायडेड बाय ईची आपल्याच्या दोन व्हॅल्यू आलेल्या आहेत, फॉर फर्स्ट डाटा अँड सेकंड डाटा, म्हणजे पॅरेंट्ससाठी आणि ऑफस्प्रिंगसाठी. त्याला आपल्याला काय करायचं आहे, दोघांचं ॲडिशन करून घ्यायचे, म्हणजे टोटल करून घ्यायची आहे. तर ती किती आली, 0.20 + 0.20, इट इज 0.40. सो वी गॉट द काय स्क्वेअर व्हॅल्यू, इट इज एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 0.04. ओके, सो हियर द स्टेप 3 फिनिश्ड. नाव इन स्टेप 4 वी हॅव टू कॅल्क्युलेट डिग्री ऑफ फ्रीडम दॅट वी कॅन बी रिप्रेझेंटेड बाय सिम्बॉल डी F. So here, what is mean by DF? That is degree of freedom we can calculate by formula n minus 1. So here n म्हणजे डाटा सेट. आपल्याकडे किती डाटा सेट आहेत, दोन, एक तर पॅरेंटल वन आणि दुसरा रिकॉम्बिनंट वन. ठीक आहे, म्हणून आपण n किती कन्सिडर केला, दोन. ठीक आहे, आणि फॉर्म्युलाप्रमाणे त्यातून आपण -1 केल्यावर आपल्याला पर्टिक्युलर व्हॅल्यू मिळेल. आपल्याला कुठली व्हॅल्यू मिळाली, डिग्री ऑफ फ्रीडमची 1. ठीक आहे, आता ही लक्षात ठेवा. आता ह्याच्यावरून आपल्याला पी व्हॅल्यू काढायची. व्हॉट इज मीन बाय पी व्हॅल्यू, तर एखादा हायपोथिसिस आपल्याला ॲक्सेप्ट करायचा आहे का रिजेक्ट करायचा आहे हे टोटली आपल्याला पी व्हॅल्यूवरती डिपेंड असतो. तर ही पी व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करायची, तर आपल्याला ऑलरेडी काय स्क्वेअर मिळाली व्हॅल्यू, तर त्या काय स्क्वेअरच्या व्हॅल्यूमधून आपण जर डिग्री ऑफ फ्रीडम सबट्रॅक्ट केला, म्हणजे मायनस केला, तर आपल्याला जी व्हॅल्यू मिळते त्याला आपण पी व्हॅल्यू म्हणतो. ठीक आहे, जेव्हा पी व्हॅल्यू ही 0.05 सारखी किंवा त्याच्यापेक्षा मोठी असेल, तो हायपोथिसिस आपण ॲक्सेप्ट करतो. आणि जेव्हा पीची व्हॅल्यू 0.5 लहान असते, तेव्हा आपण तो हायपोथिसिस रिजेक्ट करतो. आता आपण जे एक्झाम्पल घेतलं त्याच्यामध्ये बघू की आपल्याला काय स्क्वेअरची व्हॅल्यू, तर 0.4 मिळाली, आणि डिग्री ऑफ फ्रीडम किती मिळाला, तर 1 मिळाला. तर
40 मधून जर 1 मायनस केला तर आपल्याला 0.6 मिळतो. आता ही व्हॅल्यू जर आपण बघितली पीची 0.6 ही 0.05 पेक्षा मोठी आहे. म्हणजे आपण जो हायपोथेसिस ॲज्युम केला होता की हे जे आपल्याला रिझल्ट मिळालेले आहे त्याला आपण ॲक्सेप्ट करायचे किंवा हा रिझल्ट बरोबर आहे. हा जर आपण हायपोथेसिस कन्सिडर केला होता तर तो आपला हायपोथेसिस ॲक्सेप्ट झालेला आहे, कारण आपल्याला पी ची व्हॅल्यू ही 0.6 म्हणजे 0.05 पेक्षा मोठी मिळालेली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण जेनेटिक्समध्ये किंवा बायोलॉजिकल वेगवेगळ्या रिसर्च फील्डमध्ये, स्पेशली आपण म्हणू बायोस्टॅटिस्टिकमध्ये रिसर्च फील्डमध्ये आपल्याला जे वेगवेगळे डाटा मिळतात त्या राजाला त्या रिझल्टला आपल्याला ॲक्सेप्ट करायचं का रिझल्ट करायचं हे सर्वस्वी आपण काय स्क्वेअर टेस्टनी कॅल्क्युलेट करू शकतो. काय स्क्वेअर टेस्टमधून आपण डिग्री ऑफ फ्रीडम कॅल्क्युलेट करतो आणि नंतर आपण पी व्हॅल्यू कॅल्क्युलेट करतो ज्याच्यावरून तो आपल्याला रिझल्ट ॲक्सेप्ट करायचं किंवा रिजेक्ट करायचं हे आपण ठरवू शकतो. इझी, आय होप सो सर्वांना हे समजलं असेल. फाईन, ठीक आहे, तर याच्याबरोबर आपल्याला युनिट 5 टोटल संपलेला आहे. फाईन.